हा बाई ते मागणं बघ फटका दे. नाही नाही ते कोण आले का ते लोक असेच करतात. ह्याला ह्याला एअरपोर्ट आवडला जरा तो बघ तर इकडे शेरू झाल तर ये शेरू ये. चला घरात चला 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 जर खाऊ जर ये खाऊ शेरा ये लवकर तर बस गपचूप. नमस्कार ताईंनो. तर आज सकाळ लवकर झाली होती 5-5:30च्या दरम्यान आम्ही उठलो होतो. कुणालच्या बाबांना आज जायचं होतं म्हणजे कामासाठी. त्यांना बदलीचं काम आलं होतं 2 दिवसाचं शाळेच्या गाडीवरती. त्याच्यामुळे सर्व तयारी चालू होती. चहा ठेवला होता गॅसवरती आणि ते वाघ्याला घेऊन खाली गेले होते राऊंड मारायला. म्हणजे शेरूचा राऊंड झाला होता तर शेरूकीने त्यांच्या मागे लागला होता म्हणून मग त्याला घरात मी घेतलं आणि मग इथे चहा वगैरे ठेवला आणि मग बाकीची जी कामं आहेत ती करायला घेतली. तितक्यात कुणालचे बाबा आले, त्यांना चहा दिला. थोड्याशा गप्पा आमच्या चालल्या होत्या चहा पिता पिता आणि ते भाग्य आणि शेरू यांची मस्ती पण चालू होती. आता हल्ली काही जे काम मिळतं ना ते त्यांचं चालू आहे. म्हणजे बदलीचं असतं ना भाडी वगैरे असे काय असतात ते जातात अधूनमधून. म्हणजे जूनपासून आपलं सगळं काम व्यवस्थित चालू होईल. म्हणजे आपली जी आता शाळेची लाईन दुसऱ्यांनी दिलेली आहे ते आता मध्येच काढून घेणं योग्य नाही म्हणून मग आम्ही तसंच ठेवलं. आणि जे आता चाललेलं आहे तसंच मग चालू आहे आपलं काम. लवकरच कुणालचं पण जॉबचं होऊन जाईल आणि मग त्याचं पण चालू होऊन जाईल. तर इथे त्यांना चहा वगैरे दिला प्यायला. म्हणजे थोडासा उशीरच झाला होता कारण ह्या दोघांना खाली घेऊन जायचं म्हटलं ना का थोडा वेळ जातो. दोघांना संगाती नेलं ना मग खूप मस्ती करतात दोघंजणं. त्याच्यामुळे मग सिंगल ते घेऊन गेले होते दोघांना आणि चहा पिऊन झाला आणि ते निघाले घरातून बाहेर. मग शेरू यायचं ना आता जा. हा बाई ते मागणं बघ फटका दे. चला घरात चला घरात. बसा खाली. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आत्ता घेते मी नाश्ता बनवायला. तर एक झटपट नाश्त्याची रेसिपी आहे ना शेअर करते तुमच्याशी. रात्री की नाही पावभाजी बनवलेली आणि पावभाजी थोडी जास्त केली होती. म्हणजे आमच्याकडे आवडते उरलेली पावभाजीपासून नाश्ता बनतो ना ते. तर चला पटकन करून घेऊया. कुणालच्या बाबांना आलेले आहेत मगाशी. त्यांना पुन्हा जायचं आहे नाश्ता करून राऊंडला. त्याच्यामुळे थोडीशी घाई आहे. तर ह्या नाश्त्यासाठी ना मी कांदा चिरून ठेवला आणि पाव आहेत ना ते मध्ये कटिंग करून घ्यायचे. आणि ही बघा ही उरलेली आपली पावभाजी आणि अमूल बटर. जर का तुम्हाला पाव आवडत नसतील म्हणजे बघा आता आदल्या दिवशी पण रात्री पाव खाल्ले असतील आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी पण उठून खायचं म्हणजे थोडंसं कंटाळवाणं वाटतं ना किंवा आवडत नाही किंवा आपल्या पोटाला पण त्रास होतो. तर तुम्ही इथे पराठ्यांचा वापर पण करू शकता. तर अगोदर पहिला मी ह्या रेसिपीबद्दल तुम्हाला सांगते आणि नंतरला मग पराठ्याबद्दल पण सांगते. तर इथे बघा मी काय घेतलं आहे. पाव घेतलेला आहे, त्याला अमूल बटर लावलेलं आहे व्यवस्थित असं जरा थोडंसं जास्तच लावायचं छान लागतं मग चवीला. आणि मग ही जी पावभाजी आहे ना ती मध्ये भरायची. आता आपल्याला कमी हवे जास्त हवे अशी भरायची. म्हणजे जास्त पण अशी भरू नका कारण मग ते साईडने सगळं मग बाहेर येतं म्हणून. आणि मग चिरलेला जो बारीक कांदा असतो ना तो वर टाकायचा आणि तव्यावरती शेकायचा असतो. तर इथे मी 4 पाव आहेत ना असे रेडी करून घेतले. आता थोडंसं पराठ्यांबद्दल तुम्हाला मी सांगते. तर पराठे बनवायचे आणि पराठे आहेत ना तर तव्यावरती शेकून घ्यायचं अगोदर. आपले बघा नॉर्मल पराठे असतात ना जिरेवाले बघा आपण बनवतो ना तेच. चपाती पण तुम्ही इथे वापरू शकता पण मला वाटतं चपातीपेक्षा पराठ्यांना टेस्ट आहे ना खूप भारी येते. पण कोणाला जर का चपाती आवडत असेल तर चपाती पण तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी पराठ्यांचं तुम्हाला सांगते. पराठा घ्यायचा तो जरा शेकून घ्यायचा आणि मग एक साईडने ना भाजी टाकायची आणि मग पुन्हा फोल्ड करायचा. म्हणजे त्यात कांदा वगैरे सगळं लावायचं. आणि तुम्हाला जर का आवडत असेल तर वरून तुम्ही शेव वगैरे ना म्हणजे आपल्या आवडीचे बघा असतात ना ते टाकू शकता. म्हणजे शेव आहे चिवडा आहे असं टाकायचं आणि थोडंसं म्हणजे फोल्ड करून झाल्यानंतर मग साईडने थोडंसं अमूल बटर किंवा घी वगैरे टाकून ना असं शेकून घ्यायचं. तर
तशा पद्धतीने पण खूप छान लागते हे रेसिपी ही. आता ह्या रेसिपीचं नाव आहे मसाला पाव. तुम्हाला मी नाव सांगितलंच नाही ना, रेसिपी सुरुवात केली तरी पण. तर इथे बघा माझे जे मसाला पावाचे आहेत ना रेडी झाले होते आणि मग तव्यावरती मी असं अमूल बटर टाकलं आणि सगळे असे व्यवस्थित शेकून घ्यायचे. थोडेसे क्रिस्पी करायचे, म्हणजे स्लो गॅस ठेवायचा आणि असे पाव आहेत ना आपले ते कुरकुरीत होतील ना असे ना स्लो गॅसवरती शेकून घ्यायचे. वरती पण थोडंसं अमूल बटर लावायचा. तुम्ही पराठ्याचं करत असाल ना तर सेम असंच करायचं, म्हणजे दोन्ही बाजून क्रिस्पी होतील ना असं स्लो गॅसवरती शेकून घ्यायचं. ही जी रेसिपी आहे ना खूप टेस्टी लागते, तुम्ही नक्की करून बघा. आता बघा थंडीचं सीझन आहे आणि फ्लावर मटार वगैरे आता म्हणजे स्वस्त आहे, सीझनमध्ये ह्या मिळतात, म्हणजे फ्लावर वाटाणे वगैरे. आणि पावभाजीवर बघा ह्या सीझनमध्ये भरपूर अशी बनते, त्याच्यामुळे ही रेसिपी तुम्ही नाश्त्यामध्ये ना ट्राय करून बघा. थोडीशी पावभाजी जास्त करायची, खूप टेस्टी तुमच्या लहान मुलांना आणि म्हणजे वडील जरी असतील ना त्यांना पण अगदी म्हणजे आवडेल, सगळ्यांना आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. आता आमच्याकडे सगळ्यांना आवडते, कुणालला पण भरपूर आवडते, कुणालच्या बाबांना पण भरपूर आवडते. तर ही रेसिपी मी करून झाली, ते आलेसुद्धा घरी. थोडं थांबावं लागतं आहे मध्ये मध्ये व्हॉइस ओव्हर करताना, कारण गाड्यांचा प्रचंड आवाज येतोय. तर नाश्ता बनवून झाला आणि कुणालच्या बाबांना आले थोड्या वेळाने, पण त्यांना पुन्हा जायचं होतं, त्याच्यामुळे उभ्या उभ्याच ते खाल्लं त्यांनी आणि निघून गेले. ते भोप्याने सुद्धा खाल्लं, भोप्याला खूप आवडलं आणि छान लागतं. करा तुम्ही, ट्राय करून बघा. आणि हे बघा हे आपले इथे रेडी झालेले आहेत, असे छानपैकी असे क्रिस्पी आणि कुरकुरीत झाले पाहिजे. बघा ट्राय करून. आणि तुम्ही ट्राय केलात ना की नंतर मला जरूर सांगा कमेंटमध्ये कशी वाटली तुम्हाला ही आजची साधी सिंपल आपली रेसिपी. तर झालं सगळं घरातलं थोडंफार काम आवरलं आणि तितक्यात थोड्या वेळाने कुणालची आत्या आली होती. तर तुमच्या बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या मागच्या व्हिडिओमध्ये की ताई श्रद्धा कशी आहे म्हणून, कारण तुम्हाला मी सांगितलं होतं, दाखवलं होतं श्रद्धाला तिचं ऑपरेशन झालं तेव्हा. आता श्रद्धा की नाही एकदम बरी आहे, म्हणजे 15 दिवस ती इथे राहिली आमच्याकडे आणि नंतरला मग ती तिच्या मम्मीकडे गेली. मग तर आज तिची ना डॉक्टरची अपॉइंटमेंट होती, तेव्हा त्या दोघी तरी नायर हॉस्पिटलला गेल्या होत्या आणि मग तिकडनं येता येता मग इथे आम्हाला भेटायला आल्या. आता अजून पण बऱ्याच कमेंट्स आहेत की तुमच्या फॅमिलीमध्ये किती मेंबर आहेत, कोण कोण राहतं काय, ते तुम्हाला मी नंतरला सविस्तरपणे सांगेन सगळं. तर इथे येताना त्या ना आईस्क्रीम घेऊन आल्या होत्या, म्हणजे वाघ्या आणि शेरू यांच्यासाठी खायचा. म्हणजे हे दोघं जण ना आले का अगदी दंगा घालतात, तुम्हाला माहीत आहे. आणि त्यांना पण असं प्राण्यांची भरपूर आवड आहे कुणालच्या आत्याला. तर दोघांनी आवडीने आईस्क्रीम खाल्ला आणि श्रद्धाची तब्येत एकदम छान आहे. तिची जी बॅग बघा लावलेली ना युरिनची ती पण काढून झालेली आहे, टाके पण तिचे आता सुकलेले आहेत. आणि थोड्या वेळानंतर मग श्रद्धाने ना एक ट्रेनर असतं ना, पेट ट्रेनर, म्हणजे भाग्या आणि चेरू यांना आमचा विचार चालू आहे की ट्रेनिंग थोडंसं द्यायचं. ते बघा हे आले होते पण त्यांनी भरपूर अशी फीस सांगितली, त्याच्यामुळे ते आम्ही कॅन्सल करून टाकलेलं आहे. खूप पैसे सांगितले हो. दोघं जण वेटिंगला बसले ना कसे. हे काय मा पाहिजे रे दोघांना, हे बघा. आणि हा बघा कुणाल ना एक मिनटं जरा सिटी होते. आज सकाळी कुणाला आलेलं आहे घरी. किती वाजता आलेलं रात्री फ्लाईट तुझी? रात्री 1:30 वाजता, 1 वाजता आली, 11:30 आली. तू इथे 6:30 वाजता आलास ना, 6:30 पावणे 7ला घरी आला. तो रात्री त्याच्या मावशीकडे थांबला होता, मग मावशीसोबत गेला होता ना, मावशी घेऊन गेलेली त्याला तिरुपतीला. आणि मग सकाळी मग आला लवकर. आणि त्याला मग आता आल्या मी लॉलीपॉप त्याला बनवून दिले, तेच तो आता खात होता. हे दोघं जण मग असं वेटिंगला बसलेले. कुकर ठेवला ना गॅसवर, तिच्या शिट्टी मध्ये मध्ये वाजते. ए त्याला खपा झाले, त्यांना वाज गेला ना दोघांना लॉलीपॉपचा. बघा तरी नको तो डिश मधला. चला चला जेवायला, आता चला जेवायला वाटते कुणालला. आणि कुणालचे बाबा पण आता आलेले आहेत. जेवण काय बनवलं तुम्हाला मी दाखवते. हा तर जेवायला मला वाटते आता ही मटकीची उसळ गेली, कुणाला सर्दी झाली ना म्हणून. आणि ही मेथीची भाजी, चपाती. आणि कुणालचे बाबा भजी घेऊन आलेत, भजी. बोला काय बोला. उसळ कसे झाले? आज कुणालच्या बाबांची हेअरस्टाईल बघा चेंज झालेली आहे, त्याच्यामुळे चेहरा आज जरा चांगला दिसतोय. त्यांच्या मागे लागून लागून त्यांना आज कापून या केस. कुणाला ते गरम गरम पिया उसळ. सर्दी झाली जरा जाम कुणालला. उबस घ्या बघा. बसा बेटा खाली,
बसा खाली, गुड बॉय. चपाती खायची? हे चपाती देते या. बस. चला जेवू दे ह्यांना. मस्त आहे. चांगलं झाले. तिखट आहे काय? थोडीशी तिखट बनवली. ह्याला सर्दी झाली ना, जरा पियाला तर जरा तिखट आराम पडेल. पुन्हा जरा पिया, गरम गरम पी. हा. गरम गरम पियाचं. कसं वाटतं जरा फीडबॅक दे. असलं फिरायला गेलास ना तिरुपतीला, आवडला का तिथे? आवडलं. हो ना. पोट चांगलं होतं. एअरपोर्ट आवडला. बघा एअरपोर्ट आवडला. हा गेलेला कुठं तिरुपतीला फिरायला की नाही? मंदिर भरपूर आहे तिथे. चांगलं येते ना. मंदिर आहे. चांगलं आहे, गावासारखं आहे. हां. मुलांना असं झगमगाट आवडतो ना. बरं आहे, जाऊ दे. चला मी पण मग जेवायला घेतले. ह्या कालच्या पुऱ्यात आमच्याकडे. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. बाय बाय सर्वांना.